साळुंखे गारमेटेतील शेकडो महिलांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माजी आमदार काकासाहेब पाटील यांना जाहीर पाठिंबा देऊन काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश केला. यावेळी माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील, चिक्कोडी जिल्हा काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, युवा नेते राजेश कदम, उद्योजक रोहन साळवे, राजेंद्र वड्डर, पंकज पाटील यांच्या उपस्थित साळुंखे गारमेटेतील महिलांचा काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश करण्यात आला. यावेळी निष्ठावंत कार्यकर्ते विनोद साळुंखे, इंद्रजित जामदार, दिलीप कांबळे, सचिन थोरवत, पिंटूभाऊ मोरे, वसीम मुजावर, मोसिन पटेल यांच्यासह महिला काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.